मित्रांनो, आम्ही चाललेलो दिल्लीला आणि आता सध्या गाडी जळगावच्या जवळ आहे. लक्ष्मण एक्सप्रेसमध्ये आहे मी. वातावरण गाडीचे आणि जाण्याचं कारण असं आहे की कृष्णा जयचंद्रन परत एक कॉम्पिटिशन खेळतोय तिकडे. संग्राम क्लासिक मेन फिजिक खेळतोय तो. आणि आता संध्याकाळचे किती 6:13 होत आहेत आणि उद्या सकाळी 12 ते 12:30 वाजता मी पोहोचणार. आम्ही इथं उत्तर प्रदेशची लास्ट बाउंड्री नाही, लास्ट बाउंड्री उत्तर प्रदेशची लास्ट बाउंड्री मुरियाना आहे. मुरियाना स्टेशन आहे आणि खूपच भयंकर थंडी आहे. सकाळचे 8:16 झालेले आणि आम्ही चाललेलो आहे दिल्लीला. आणि इकडं खूप थंडी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जशी थंडी असते तशी नाही आहे. पूर्ण जीन्सची पॅन्ट माझी थंड झालेली. आणि आता ट्रेन निघण्यात आहे. हे मुरियाना नावाचं स्टेशन आहे. आता ट्रेन निघलेली आहे. मी बसतोय आतमध्ये. चला. मित्रांनो, आता 9:45 वाजलेले आहेत आणि मी आलेलो आहे आग्र्याला. आग्रा स्टेशन लागलेलं आहे. इथं आग्र्याचा पेठा आहे. बघा
आग्र्याचा पेठा, आपण आग्र्याचा पेठा बघू शकतो मागच्या साईडला. हा सर्वात फेमस आग्र्याचा पेठा. आणि आता गाडी निघते, 9:15 वाजलेले आणि आग्रा स्टेशन आम्ही आले. आता आग्र्यावरून आम्ही निघतोय. आता काय माहिती दिल्लीला कधी पोहोचणार. चला ट्रेन निघते. मित्रांनो, मी आता आलेलो आहे मथुरा या स्टेशनवर आता गाडी थांबलेली आहे आणि दिल्लीला गाडी एक 1:30 वाजेपर्यंत पोहोचेल. आणि आता सध्याचा जो वेळ झालेला आहे 10:30 वाजलेले आहे आणि थंडी भरपूर आहे. आणि रस्त्यामध्ये जास्त इथं जे सरसोचे जे शेत आहेत ते बघायला भेटतात, पिवळे फूल. निजामुद्दीन हे स्टेशन आहे आणि एक स्टेशन दूर आहे आम्ही दिल्लीपासून. आता लवकरच दिल्ली पोहोचणार आहे आम्ही. गाडी निघलेली. नई दिल्ली असं या स्टेशनचं नाव आहे आणि अशा प्रकारे दिल्लीचं स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा परिसर आहे. हे आहे बघा रेल्वे स्टेशन. चलेगा.